झी 24 तास एक पाऊल पुढे। हिट अँड रन प्रकरणातील आरोपी नुरिया हवेलीवाला सत्र न्यायालयानं 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे। पहिल्यांदाच ड्रंक अँड ड्राईव्ह केसमध्ये एखाद्या महिलेला इतकी कठोर शिक्षा देण्यात आली आहे। आता सत्र न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात नुरिया हवेलीवाला हायकोर्टात अपील करण्याची शक्यता आहे। नुरिया हवेलीवाला याच महिलेनं दारू पिऊन बेदरकारपणे गाडी चालवली आणि 6 लोकांना उडवलं होतं। घटना 30 जानेवारी 2010 ची। नुरिया हवेलीवाला मरीन ड्राइव्ह भागात दारू पिऊन बेदरकारपणे गाडी चालवत होती। दारूच्या नशेत तिनं 6 लोकांना उडवलं, त्यापैकी 2 जणांचा मृत्यू झाला। या अपघातात मुंबई ट्रॅफिक पोलीस दलाचे दिनानाथ शिंदे आणि अफजल या 2 जणांना प्राण गमवावा लागला होता, तर 4 जण गंभीर जखमी झाले होते। 304(2) या कलमाखाली 5 वर्षाची श्रम कारावासाची शिक्षा दिली आणि 5 लाख रुपये फाईन दिलेला आहे। या 5 लाखामधले 2-2 लाख जे मयत आहेत त्याच्यामध्ये राजाराम शिंदे हे पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि अफजल हा एक मोटरबाईकवाला होता, त्यांना देण्यात येतील। नुरियाला कोर्टानं 5 वर्षाची कठोर कारावासाची शिक्षा सुनावली आहे, त्याचबरोबर 5 लाखाचा दंडही तिला भरावा लागणार आहे। कोर्टानं शिक्षा सुनावताच नुरिया रडायला लागली। नुरियाकडून 5 लाख रुपये वसूल करून ते पीडितांच्या कुटुंबियांना दिले जाणार आहेत। घटनेच्या दिवशी नुरियानं ड्रग्जही घेतलं होतं, मात्र सुनावणी दरम्यान सरकारी पक्ष नुरियानं अंमली पदार्थाचं सेवन केल्याचा गुन्हा सिद्ध करू शकले नाहीत। नुरिया हवेलीवाला न्यायालयाने 5 वर्षांची कठोर शिक्षा दिली आहे आणि ही शिक्षा त्या प्रत्येक व्यक्तींसाठी धडा आहे जे दारू पिऊन गाडी चालवतात, कारण स्वतःच्या मजेसाठी इतरांचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार कोणाकडेच नसतो। झी 24 तासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद कोळीकरसह दिनेश मौर्य, मुंबई। झी 24 तास एक पाऊल पुढे।